नमस्कार, मी रिधिमा रिधिमा जिल्ह्याच्या युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करते. आज आपण मस्त अशी मलईदार स्वीट डिश बघणार आहोत, म्हणजेच रबडी बघणार आहोत. अगदी कमी इन्ग्रेडियंट्स मध्ये खूपच मलईदार कशी बनेल हे बघणार आहोत. तर तुम्ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कमेंट मध्ये मला सांगा की रेसिपी कशी वाटली. आणि जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्र परिवारामध्ये शेअर करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. इथे मी 1 लिटर दूध घेतलं, तापवायला ठेवलेलं आहे. आणि शक्यतो पसरट भांड घ्या, म्हणजे आपली जी मलई आहे ती छान आपल्याला साठवता येईल. अधूनमधून दूध ढवळत राहा, म्हणजे साय खाली तळाला लागणार नाही. दुधाला उकळी फुटायला लागली, तुम्ही बघू शकता. दूध उकळलं की गॅस मंद करायचा आहे आणि ही जी साय दिसतीये ती अशी कडईला ढकलत राहायची आहे. अशी कडईच्या साईड्सला चिटकवून द्यायची आहे, असं कंटिन्युअस करत राहायचं आहे. साय आली की तुम्हाला ही अशी कडेला चिटकवून द्यायची. थोडासा गॅस वाढवायचा, परत दूध वरती आलं की परत गॅस मंद करायचा. हे कंटिन्युअस तुम्हाला करावं लागणार आहे. मलईचे छान लेयर्स आपल्याला असे चिटकत राहायचे जे आपली रबडी छान मलईदार होईल. हळूहळू हे घट्ट होत जाईल. शक्यतो रबडी बनवण्यासाठी फुल फॅट मिल्कच घ्या, तरच छान साय येईल त्याला आणि छान मलईदार रबडी बनेल. तुम्ही बघू शकता कडेला साय दिसायला लागली आहे. आपण असंच असे लेयर्स लावत राहायचे आहे. आपल्याला साय भरपूर साठत आली आहे आणि त्यामुळे दूधही आटत आले. तुम्ही बघू शकता इथे साय अशी साठत आली. आपण सगळीकडे साठवली आहे, पूर्ण कढईभर भरपूर साय जमा झाली आहे, जाडसर झाले आहे. आता साय रबडी अगदी घट्ट असते त्यामुळे अजून थोडंसं आपल्याला साय साठवावी लागेल. साईचे भरपूर थर साठलेले आहेत आणि दूधही कमी झाले आहे. आता जवळपास 3/4 कप शिल्लक राहिलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालायची. इथे मी 3 टेबलस्पून साखर घेतले. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1/2 टेबलस्पून वाढवू शकता आणि जर कमी गोड आवडत असेल तर मग 1/2 टेबलस्पून कमी करू शकता. साखर विरघळवून घ्यायची. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साखर विरघळल्यावरती दूध थोडंसं पातळ होतं त्यामुळे आपल्याला 1-2 मिनिटं गॅस अजून चालूच ठेवावं लागेल. थोडंसं घट्ट झालं की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे कंटिन्युअस हलवत राहावा कारण साखर घातली आहे आणि दूध कमी आहे तर मग खाली तळाला लागू शकतं. 2-3 मिनिटं झालेली आहेत, दूध पण घट्ट आलं. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे असंच थंड होऊ द्यायचं. रबडी थंड झालेली आहे. आता आपल्याला हे असं स्क्रेप करून काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल कारण ते ड्राय पडतं हळूहळू. आणि हे असं मिक्स करायचं आहे. सायला असा थोडासा डार्क कलर येतो तर ते जळलेलं नाही आहे, तो कलर येतो कारण ते हळूहळू ड्राय पडत जाते. साय जे दूध आहे त्याच्यामध्ये हे मिक्स करत जायचं, स्वीटनेस वाढतो मग त्याचं. स्क्रेप करून थोडंसं दुधामध्ये मुरवत ठेवायचं आहे थोडा वेळ. साय निघालेली आहे. आता 1-5 मिनटं असं मुरवत ठेवायचं. आता ही प्लेन रबडी झाली. जर तुम्हाला सीताफळ रबडी, अंजीर रबडी असं जर बनवायचं असेल तर सीताफळाचा गर काढून घ्यायचा आणि हे थंड झालं म्हणजे ह्याच वेळेस ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. अंजीरही तसंच, जर तुमच्याकडे सुक्का अंजीर असेल तर दुधामध्ये थोडंसं भिजवून मिक्सरवरती फिरवून ते अंजीर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. आपली रबडी तयार आहे. त्याच्यावरती थोडंसं बदाम, पिस्ता आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून तुम्ही सर्व्ह करू शकता. तुम्ही बघू शकता छान मलईदार झालेली आहे. तर रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करा.